नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे व्यवसाय प्रशासन स्पेशल पेपर 2, ज्याला आपण मानवी संसाधन विकास आणि विपणन असे देखील म्हणतो। आज आपण 7वे प्रकरण जाहिरात या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, मागील काही लेक्चरमध्ये आपण 7व्या प्रकरणाला सुरुवात केलेली आहे। 7वे प्रकरण जाहिरात हे आहे। मागील लेक्चर्समध्ये आपण जाहिरात म्हणजे काय, जाहिरातीचा अर्थ, व्याख्या, त्याचप्रमाणे जाहिरातीची व्याप्ती, जाहिरातीचे महत्त्व, जाहिरातीची भूमिका काय आहे, त्याचप्रमाणे आधुनिक व्यवसायात जाहिरातीची भूमिका काय आहे यांचा आपण सखोलपणे अभ्यास केलेला आहे। आजच्या लेक्चरमध्ये आपण जाहिरात माध्यमाची निवड कशी करावी किंवा जाहिरातीतील अनैतिकता काय आहे हे विविध मुद्द्यांच्या आधारे आज आपण समजून घेणार आहोत। त्याचप्रमाणे जाहिरात क्षेत्रातील रोजगाराच्या कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत याचा देखील आज आपण सखोलपणे अभ्यास करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, उत्पादकाला किंवा व्यावसायिकाला आपल्या मालाची जाहिरात करण्यासाठी योग्य माध्यमाची निवड करणं हे खूप गरजेचं असतं, कारण की जाहिरात करणे ही एक प्रकारची प्रक्रिया असते आणि ही प्रक्रिया गतिशील असते, कारण फॅशन बदलत असतात, बाजारपेठेमध्ये पण बदल होत असतात आणि त्यामुळे जाहिरातीमध्ये सुद्धा बदल करणे हे व्यावसायिकाला गरजेचे असते। जाहिरात करण्याची विविध माध्यमं आहेत ते आपण आधी पण बघितले आहेत की जसे वर्तमानपत्र आहे, मासिके आहेत, रेडिओ आहेत, टेलिव्हिजन आहे, विविध फलके असते, यांच्या मार्फत परिणामकारक जाहिरात करणे महत्त्वाचे असते आणि या सर्व माध्यमांद्वारे प्रभावी दृकश्राव्य परिणामांमुळे टी व्ही हे माध्यम तर सर्वात श्रेष्ठ आहे हे पण आपल्याला समजलेले आहे। जाहिरातदाराला बऱ्याच गोष्टींचा विचार करावा लागत असतो, माध्यमे पण बरीच असतात आणि प्रत्येक माध्यमासाठी पैसा सुद्धा खर्च करावा लागत असतो। जसे माध्यम बदलते तसा खर्चही बदलत असतो आणि त्यामुळे माध्यमांची समाधानकारक अंतिम निवड करणे हे सुद्धा उत्पादकासाठी अवघड होऊन जाते किंवा काही वेळा उत्पादक गोंधळात सुद्धा पडू शकतो, कारण विशिष्ट माध्यमाची निवड करणे ही एक समस्या त्याच्यासाठी आहे। का तर ही निवड हिशोबीपणाने आणि सावधपणाने त्याला करावी लागत असते, कारण उत्पादकाच्या गुंतवणुकीचा प्रश्न तिथे निर्माण होत असतो आणि त्यामुळे योग्य निर्णय घेतला नाही तर कोणताही अनुकूल परिणाम न मिळता जाहिरातीवर जो खर्च केला जातो तो वाया जाऊ शकतो आणि म्हणून जाहिरात माध्यमांचे विविध प्रकार आणि संख्या पाहून व्यावसायिकाला गोंधळात पडायला होते आणि जर त्याने योग्य माध्यमाची निवड केली नाही तर त्याने केलेला खर्च हा सुद्धा वाया जात असतो आणि म्हणून जाहिरात ही जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि ती सर्वांना आकर्षक सुद्धा वाटली पाहिजे, तिचा परिणाम योग्य झाला पाहिजे, तिच्यावर येणारा खर्च सुद्धा हा मापात असला पाहिजे आणि यासाठी त्याला मग जाहिरातीच्या माध्यमाची निवड करताना काही गोष्टींचा विचार करावा लागतो। त्यात पहिलं त्याला निकष आहे की जाहिरातीचे प्रभावी क्षेत्र, प्रत्येक माध्यमाचा विशिष्ट विस्तार असू शकतो आणि त्यातील काही भागच परिणामकारक ठरू शकतो। जे ग्राहक जाहिरात वाचण्याची कष्ट घेऊ शकतात आणि जे भविष्यात खरेदी करू शकतात त्यांचा समावेश परिणामकारक विस्तारात येत असतो। काही वेळा एकच वर्तमानपत्र किंवा मासिक बरेच लोक वाचतात त्यामुळे वर्तमानपत्राच्या खपाची संख्या ही संभाव्य असते असे आपल्याला म्हणता येणार नाही। बऱ्याच वेळा संभाव्य ग्राहक वर्गाला एकाच प्रकारची जाहिरात विविध माध्यमातून पाहायला मिळत असते। उत्पादकाच्या दृष्टीने अशी पुनरावृत्ती सुद्धा फायदेशीर ठरू शकत असते। दुसरे आपण सांगू शकतो की संभाव्य ग्राहक वर्गाचा सामाजिक दर्जा, ज्या ग्राहक वर्गावर प्रभाव पाडणे अपेक्षित आहे त्याचा विचार करून माध्यम निवडले जाते। लोकांचे वर्गीकरण अनेक प्रकारे करता येते, परंतु वस्तूंचे स्वरूप आणि बाजारपेठ यावर माध्यमाचे वर्गीकरण अवलंबून असते। सर्वसामान्य लोकांचा सामाजिक दर्जा, कामाचे स्वरूप, उत्पन्न, शिक्षण, जन्म इत्यादी आधारांवर विविध गट पाडले जात असतात। भौगोलिक दृष्ट्या म्हणजे ग्रामीण शहरी विभागानुसार, जिल्ह्यानुसार, राज्यानुसार त्याचे वर्गीकरण करता येत असते। दुसरे आहे की माध्यमांची व्याप्ती, ज्या माध्यमांचे स्रोते, वाचक आणि प्रेक्षक या हे त्या उत्पादनाचे जास्तीत जास्त ग्राहक असतील त्याच माध्यमाची निवड करणे केव्हाही उत्पादकाला सोयीचे असते।
पुढे आहे की प्रभावजनक परिस्थिती। जाहिरात, एखादी जाहिरात पाहत असताना, वाचत असताना किंवा ऐकत असताना ग्राहकाच्या मनाची जी परिस्थिती असते त्याच्यावर त्या जाहिरातीशी असणारी त्याची संवेदनशीलता अवलंबून असते। अत्यंत निरोगी स्थितीत असताना औषधांच्या जाहिरातीकडे ग्राहक दुर्लक्ष करीत असतो, किंवा नवीन वर्गात जाण्याआधी सुट्ट्या लागतात तेव्हा मुलं पुस्तकांच्या जाहिराती या बघत नाहीत, त्यामुळे काही विशिष्ट मानसिक परिस्थितीमध्येच विशिष्ट जाहिरातींचा परिणाम घडून येत असतो। पुढे आपण सांगू शकतो की विविध माध्यमांना लागणारा खर्च, ज्यामध्ये आपण सांगू शकतो की जाहिरातींसाठी उपलब्ध असणारा निधी, जाहिरात करण्यासाठी जेवढा निधी उपलब्ध असतो त्यावर माध्यमांची निवड अवलंबून असते। जास्त निधी उपलब्ध असणारा उत्पादक जाहिरातीसाठी टेलिव्हिजन सारखे माध्यम सिलेक्ट करू शकतो, किंवा ज्याच्याकडे जास्त निधी उपलब्ध नाही तो वर्तमानपत्राची निवड तिथे करू शकत असतो। म्हणजे कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत वस्तूची जाहिरात कशी होऊ शकेल ते त्याच्यासाठी महत्त्वाचे असते। पुढे आपण सांगू शकतो की माध्यमांची एकूण व्याप्ती, जाहिरातदाराने माध्यमांना लागणाऱ्या एकूण खर्चाचाच नव्हे तर जाहिरातीच्या प्रत्येक आवृत्तीचा खर्च विचारात घ्यायला पाहिजे। साधारणपणे टपालाद्वारे जाहिरात केल्यास प्रति ग्राहक येणारा खर्च हा खूप कमी असतो। अशा प्रकारे जाहिरातीच्या माध्यमाची निवड करताना या निकषांचा उपयोग व्यावसायिकाला करता येतो। जाहिरातीच्या माध्यमाची निवड करताना पुढील मुद्दा आहे की संदेशाचे स्वरूप। जाहिरातीतून जो संदेश द्यावायचा आहे त्याच्याशी निवडलेले माध्यम हे सुसंगत असायला हवे। ज्या बाजारपेठेशी किंवा ज्या विशिष्ट वर्गासाठी संदेशाचे लक्ष असते त्या वर्गाशी माध्यम हे मिळते जुळते असायला हवे। योग्य लोकांपर्यंत आणि योग्य पद्धतीने संदेश पोहोचवणे आवश्यक असते। पुढील मुद्दा आपण घेऊ शकतो स्पर्धेची व्याप्ती। माध्यमांची निवड करताना त्या क्षेत्रातील स्पर्धा विचारात घ्यावी लागते। साधारणपणे स्पर्धकांनी निवडलेल्या माध्यमाची ही निवड केली जाते कारण की ते ग्राहकांना तुलना करण्यासाठी सोपे जाते। पुढील मुद्दा आहे की व्यवसायाचे स्वरूप आणि आकारमान। व्यवसायाचे एकूण आकारमान आणि स्वरूप यांची सुद्धा माध्यमांची निवड करण्यात महत्त्वाची भूमिका असते। दुकानांची मालिका, सुपर मार्केट, औषधांची दुकाने, किराणा मालाचे दुकान इत्यादींसाठी वेगवेगळी माध्यमे ही वापरावी लागत असतात। बऱ्याच दुकानांची मालिका असणाऱ्या संस्थेस राष्ट्रीय स्तरावर TV, रेडिओ, वर्तमानपत्र या माध्यमांची निवड करणे गरजेचे असते। स्थानिक बाजारपेठ जर असेल तर व्यावसायिकांना वृत्तपत्रे, मासिके यांचा आधार तिथे घ्यावा लागत असतो, किंवा चित्रपट गृहात सुद्धा जाहिरात करणे हे पुरेसे ठरत असते। आपण आधीही बघितले की विपणनाचे प्रभावी माध्यम म्हणून जाहिरातीला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे। समाजाच्या सांस्कृतिक व नीतिमूल्यांवर जाहिराती ह्या परिणाम करत असतात। जाहिरातींमुळे ग्राहकांच्या नवीन गरजा निर्माण होतात, त्यांच्या विचारात बदल घडून येत आहेत आणि काही वेळा गरज नसताना देखील ग्राहक वस्तू खरेदी करू लागलेला आहे। तर या जाहिरातीतील नैतिकता आता आपण बघणार आहोत की जाहिरातीत नैतिकतेचे काही मुद्दे आहेत। त्यात पहिला आहे की दिशाभूल करणाऱ्या जाहिराती। या गोष्टीचा फायदा घेऊन काही उत्पादक जाहिरातींची दिशाभूल करण्यासाठी जाहिराती करतात। अतिशयोक्तीपूर्ण विधानांचा वापर करून ग्राहकांमध्ये गैरसमज निर्माण करतात। यात जाहिरातीच्या नीतिमूल्यांचा विचार केलेला नसतो। जाहिरात करताना आपल्या मालाची स्तुती परंतु स्पर्धकांची निंदा असा प्रकार तिथे घडून येतो। त्यावर नैतिक बंधन उत्पादकाने स्वतःसाठी घालून घेतले पाहिजे। पुढे आपण सांगू शकतो की नफ्यासाठी नैतिकतेकडे व सत्याकडे दुर्लक्ष। जाहिरात हा एक प्रकारचा व्यवसाय झालेला आहे, त्याद्वारे नफा कमविला जातो आणि मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातो, आणि तो जरी खर्च जाहिरातीवर हा उत्पादक करत असला तरी तो ग्राहकांकडून वसूल केला जात असतो असा सुद्धा प्रकार घडतो। मग अशा वेळी प्रामाणिकपणे आणि विश्वसनीय सत्य व वास्तविक अभिप्रेरित असणारी जाहिरात करण्याचे नैतिक बंधन व्यावसायिकाने स्वतःवर लावून घेतले पाहिजे। पुढे आहे की जाहिरातीतील फोलपणा। वस्तूंमध्ये काही दोष असतात आणि जाहिरातीत असे दोष हे लपवले जात असतात आणि नसणारे गुण जाहिरातीत बऱ्याच वेळा दाखवण्याचा प्रयत्न केला जातो, म्हणजे हे एक प्रकारे फोलपणाचे लक्षण आहे आणि असे व्यावसायिकाने केले नाही पाहिजे।
जाहिरातीतील नीतिमत्ता त्यांनी पाळली पाहिजे. वस्तूचा जो दर्जा आहे तोच प्रत्यक्षपणे ग्राहकांना दाखविला पाहिजे. पुढे आहे की अवाजवी अतिशयोक्ती. काही वेळा आपण बघतो की जाहिरातीमध्ये अतिशयोक्ती असते. आधुनिक काळात ग्राहकांची दिशाभूल करणारा मजकूर असतो, अश्लीलता असते, बडकपणा असतो, चुकीची विधानांचा वापर केला जातो, यावर काहीतरी कायदेशीर बंधने घालता येतात, परंतु त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे केली जात नाही. आणि त्यामुळे जाहिरातदारांनी स्वतःवर नियंत्रण ठेवले पाहिजे आणि नैतिकतेचे पालन त्यांनी केले पाहिजे. क्षेत्रातील रोजगाराच्या संधी आपण आता बघणार आहोत. आपण आधी हे बघितलंय की जाहिरात हा एक प्रकारची प्रक्रिया आहे आणि तो एक प्रकारचा व्यवसाय सुद्धा आहे. या व्यवसायात जाहिरातदार, जाहिरात संस्था, विविध माध्यमे, पूरक सेवादाते व स्वतंत्र व्यावसायिक येत असतात. त्यापैकी कुठलीही भूमिका स्वीकारून युवकांना आयुष्यातील दिशा ठरविता येत असते. त्यात पहिले आपण रोजगाराच्या संधींमध्ये बघणार आहे की जाहिरातदार, वितरक, उत्पादक, सार्वजनिक खाजगी कंपनी, सरकारी खाते, कोणीही जाहिरात देऊ शकतो. जाहिरात करणारी स्वयंसेवी संस्थाही असू शकते. तांत्रिकदृष्ट्या हे सर्वजण जाहिरातीचे पुरस्कर्ते आहेत असे म्हटले जाते. बहुतेक सर्व मोठ्या कंपन्या संस्थांकडे जाहिरातीसाठी एक स्वतंत्र खाते असते आणि त्यासाठी एक व्यवस्थापक नेमला जात असतो. जाहिरात क्षेत्राच्या विद्यार्थ्यांना जाहिरात व्यवस्थापक व्हावेसे वाटत असते. त्यासाठी जाहिरात व्यवस्थापक, विभाग प्रमुख, विपणन व्यवस्थापक किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यासाठी तो जाहिरात व्यवस्थापक हा काम करत असतो. जाहिरात व्यवस्थापकाकडे व्यवस्थापकीय तसेच दैनंदिन कामे सुद्धा असतात. विविध संस्था व माध्यमांशी संपर्कात राहण्याची त्याची जबाबदारी असते. पुढे आहे की जाहिरात संस्था. विविध माध्यमात जाहिरातींचे नियोजन करणे, जाहिराती तयार करणे, जाहिरातींची मोहीम राबविणे यासाठी जाहिरात कंपनीची नेमणूक केली जात असते आणि त्या जाहिरात क्षेत्रात तज्ज्ञ व्यक्ती काम करत असतात. म्हणून तिथेही विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध आहेत. पुढे आहे की या ज्या जाहिरात संस्था असतात की त्याच्यामध्ये काही कर्मचारी नेमले जातात, ज्यात खाते प्रमुख असतात. जाहिरात संस्थेमध्ये खाते प्रमुखाचं पद हे महत्त्वाचं असतं. असा अधिकारी खाते संचालक होतो तेव्हा तो संस्थेचा संचालक मंडळाचाही सदस्य होतो. खाते प्रमुख जाहिरात संस्था व ते ज्या ग्राहकाचे खाते आहे तो ग्राहक यातील दुवा असतो. पुढे आहे की कॉपीरायटर. कॉपीरायटर जाहिरातीतील मजकूर तयार करतात. ते कुशल आणि बुद्धिमान असावे लागतात. त्यांना भाषांची आवड असणे आवश्यक असते. जाहिरातीतील मुख्य विषय ओळखून त्यांना मजकूर तयार करावा लागत असतो. म्हणून भाषांमध्ये प्रवीण असलेले अनेक विद्यार्थी जाहिरात संस्थांमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून सुरुवातीला काम करून हे क्षेत्र पुढे निवडत असतात. पुढे आहे व्हिज्युअलायझर्स आहेत. कॉपीरायटरने जो मजकूर लिहिला आहे त्या आधारावर ते कर्मचारी योग्य ते चित्र कागदावर उतरत असतात. पुढचं पद आहे त्याच्यात क्रिएटिव्ह डायरेक्टर आहेत. उत्पादन विभाग आहे ज्यात छपाई तंत्रज्ञान असेल, DTP छायाचित्रण असेल, टायपोग्राफी असेल, अशा विविध क्षेत्रातील तज्ज्ञांना या विभागात काम मिळत असते. त्याचप्रमाणे माध्यम नियोजक असतात. बाजारपेठ संशोधन असते ज्यात आधुनिक संस्थांमध्ये अनेक विभागांचे एकत्रीकरण केलेले असते. या संस्थांमधून अनेक प्रकारच्या वितरण सेवा दिल्या जात असतात. संशोधनातील माहिती नवनिर्मिती प्रक्रियेमध्ये त्यांना उपयुक्त ठरत असते. त्याचप्रमाणे माध्यम आहेत की ज्यात आजच्या युगात बहुतेक सर्व माध्यमे जाहिरातीच्या उत्पन्नावर चालत असतात. आपल्या माध्यमातील जागा आणि काळ वापरण्यासाठी योग्य मोबदला त्यांना मिळत असतो. त्यांना ग्राहकांना आपल्या माध्यमाची पोच कितपत आहे याची खात्री द्यावी लागत असते. पुढे आपण सांगू शकतो संलग्न सेवा आहे. जाहिरात तयार करण्यासाठी अनेक संलग्न सेवा लागतात ज्यात छायाचित्रण आहे, स्टुडिओ आहे, छपाई आहे, भेटवस्तूची निर्मिती आहे. आणि मग अशावेळी योग्य ते कौशल्य असणाऱ्या विद्यार्थ्यांना या क्षेत्रात बऱ्याच संधी आहेत. अलीकडे तर मॉडेलिंग व मॉडेल पुरवणे याही सेवेचा या क्षेत्रात समावेश करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे स्वतंत्र व्यावसायिक असतात. जे लोक स्वतंत्रपणे काम करतात त्यांच्या कार्य इतिहास अत्यंत यशस्वी आणि लक्षणीय असतो. यामध्ये कॉपीरायटर, जाहिरात, गीत गायक, रेडिओवरील कलाकार, तांत्रिक लेखक, चित्रकार वगैरे व्यावसायिकांचा यात समावेश आपल्याला करता येईल.
तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात क्षेत्रात खूप सारे रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जाहिरात माध्यमाची निवड ही संकल्पना सखोलपणे अभ्यासलेली आहे. त्याचप्रमाणे जाहिरातीतील नैतिकता काय आहे हे विविध मुद्द्यांच्या आधारे आपण समजावून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे जाहिरात क्षेत्रातील रोजगाराच्या विविध संधी कोणकोणत्या आहेत यांचा देखील आपण सखोलपणे अभ्यास केलेला आहे. आणि आज इथे आपले 7वे प्रकरण जाहिरात हे संपलेले आहे. धन्यवाद.